नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल बागडे स्वागत करतो आपलं आत्मबल फाउंडेशन आवळी बुद्रुक या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर। बघा, आज आपण सातवीच्या विज्ञानचा जो काही पहिला चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॉप्टेशन स्टेशन्स अँड क्लासिफिकेशन, सजीव सृष्टी अनुकूलन व वर्गीकरण, हा जो एक महत्वाचा आणि पहिला चॅप्टर आहे तो पाहणार आहोत। पहा, तर लगेच आपण या चॅप्टरला सुरुवात करूया। काय बघा, आता या चॅप्टरचा जर आपण विचार केला, काय चॅप्टरचं नाव द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॉप्टेशन्स अँड क्लासिफिकेशन। त्याच्यातील जी पहिली गोष्ट आहे, कोणती गोष्ट? ॲडॉप्टेशन्स। ही ॲडॉप्टेशन्स आपण पहिल्यांदा बघणार आहे। आता आपल्या अवतीभोवती जर आपण बघितलं तर आपल्या अवतीभोवती वनस्पती आपल्याला आढळतात, त्याचबरोबर काही प्राणी आढळतात। ठीक आहे, आता वनस्पतींचा जर विचार केला तर भरपूर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आपल्याला इथं आढळताना दिसू शकतात, बरोबर आहे। आता जसे की काही वनस्पती या बर्फाळ प्रदेशातील वनस्पती असतील, ओके, काही वनस्पती या वाळवंटी प्रदेशामध्ये होणाऱ्या असतील, बर्फाळ प्रदेशामध्ये, वाळवंटामध्ये, ठीक आहे, डिझर्टमध्ये। काही वनस्पती तुम्ही जर आकाराचा विचार केला तर भरपूर उंच असतील, काही वनस्पती जर आपण आकाराचा विचार केला तर ते छोट्या असतील। म्हणजे आकारानुसार वेगवेगळ्या वनस्पती, म्हणजे वनस्पतींचे वेगवेगळे प्रकार आपल्याला आपल्या आसपास दिसू शकतात, बरोबर आहे। आता त्याच पद्धतीने जर आपण प्राण्यांचा दुसऱ्या बाजूला विचार केला तर प्राणी सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दिसू शकतात। बघा, काही प्राणी हे आपण बघतोय की एकपेशीय असतात, एकपेशीय, युनिसेल्युलर, ओके। काही प्राणी हे बहुपेशीय असतात, मल्टीसेल्युलर। काही प्राणी हे पृष्ठवंशीय, काही प्राणी हे अपृष्ठवंशीय असतात, बरोबर आहे का। काही प्राणी हे पृष्ठवंशीय असतात तर काही प्राणी हे अपृष्ठवंशीय सुद्धा असतात, बरोबर आहे का। म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला हे आपल्या आसपास सापडतात वेगवेगळ्या ठिकाणी। जर प्राण्यांचाच विचार केला तर प्राण्यांच्या मध्ये आपण बघू शकतोय की प्राण्यांच्या मध्ये बघा, काही आपल्याला जलचर आढळतात, बरोबर आहे का। जलचर, जलचर म्हणजे ॲक्वॅटिक प्राणी सापडतात, जलचर आहेत। काही भूचर आहेत, बरोबर आहे, म्हणजे जमिनीवर वावरणारे, टेरेस्ट्रियल। काही उभयचर आहेत, उभयचर म्हणजे जे जमिनीवर पण असतात आणि पाण्यामध्ये सुद्धा असतात, असे उभयचर आहेत। काही नभचर आहेत, नभचर, आता नभचर म्हणजे जे आकाशामध्ये असतील। त्यानंतर काही सरपटणारे प्राणी आढळतात आपल्याला, रेप्टाइल्स आपण म्हणतो त्यांना, सरपटणारे, बरोबर आहे का। ह्या अशा प्रकारचे वेगवेगळे प्राणी आपल्याला सापडतात कुठे? प्राण्यांच्या मध्ये। हे प्राण्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की जलचर असतील, भूचर असतील, उभयचर असतील, नभचर असतील, सरपटणारे असतील। म्हणजे आपल्याला आसपास असे हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आढळतात, बरोबर आहे का। आता हे जे प्राणी एकमेकांमध्ये आढळत आहेत, हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला आढळत आहेत, यांच्यामध्ये एवढीची काही विविधता दिसत आहे, वेगळेपणा दिसत आहे, याचं नेमकं मुख्य कारण काय आहे? की हे दिसण्याचं मुख्य कारण काय आहे, ही विविधता असण्याचं कारण काय आहे? कारण की आपल्याला एक सिंपल प्रश्न याच्यामध्ये सहज पडत असेल, तो म्हणजे असा आहे की हे जे प्राणी आहेत ते वेगवेगळ्या वातावरणामध्ये जगतात। कुठे जगतात? वेगवेगळ्या वातावरणामध्ये वाढतात आणि वेगवेगळ्या वातावरणानुसार, वेगवेगळ्या ठिकाणानुसार हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला आढळतात, बरोबर आहे का। आणि हीच गोष्ट आपल्याला ॲडॉप्टेशन्स किंवा अनुकूलन या भागामध्ये बघायची आहे, पाहायची आहे, ठीक आहे। आता पाहू शकता आपण। आता बघा, फॉर एक्झाम्पल त्यांनी पुस्तकामध्ये आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे। पहा, आता आपण एक सिंपल गोष्ट, जनरल गोष्ट पाहू शकतो। दोन राज्य घेतली समजा, एका बाजूला आपण समजा आपला काश्मीर घेतला आणि दुसऱ्या बाजूला समजा आपला राजस्थान घेतला।
आता आपल्याला दोन्ही ठिकाणचं जे काही हवामान आहे ते कशा पद्धतीचं आहे ते पाहिलेलं आहे आपण. काश्मीरमध्ये थंड वातावरण आहे, बर्फाळ प्रदेश आहे, इथं बर्फ आहे, बरोबर आहे. आणि जर राजस्थानमध्ये विचार केला तर वाळवंट आहे, उष्णता जास्त आहे इथं. म्हणजे इथलं जे वातावरण आहे आणि इथल्या वातावरण आहे याच्यामध्ये भरपूर फरक आहे. आणि त्यामुळं इथं आढळणारे जे प्राणी आहेत किंवा वनस्पती आहेत किंवा राजस्थानमध्ये आढळणाऱ्या प्राणी आहेत किंवा वनस्पती आहेत ते वेगवेगळे आहेत, बरोबर आहे का. काश्मीरमध्ये हिमप्रदेश आहे, बरोबर आहे ना. तर काश्मीर सारख्या प्रदेशामध्ये आपल्याला माहिती आहे की देवदार असेल किंवा तुम्ही म्हणू शकता पाईन असेल, देवदार पाईन. बघा हे पाठ ठेवा, लक्षात ठेवा. काश्मीर सारख्या प्रदेशामध्ये देवदार असेल, पाईन असेल, यासारखे कोनिफेरस. कोनिफेरस म्हणजे सूचीपर्णी जे वृक्ष आपण म्हणतो, कोणत्या प्रकारचे, सूचीपर्णी. हे सूचीपर्णी वृक्ष आपल्याला ह्या ठिकाणी आढळतात, बरोबर आहे का. आणि राजस्थान सारख्या जर का वाळवंटी भागाचा आपण जर विचार केला तर इथं मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कुठले कुठले इथं आढळतात बघा. इथं बाभूळ आढळतं, बरोबर आहे ना, बाभूळ नावाचा हे आढळते. त्यानंतर विचार केला तर याच भागामध्ये निवडुंग सारखी वनस्पती आपल्याला सापडू शकते. निवडुंग म्हणजे वेगवेगळ्या वनस्पती. काश्मीरचा विचार केला तर वेगळ्या, राजस्थानचा विचार केला तर वेगवेगळ्या वनस्पती आढळू शकतात. आता विचार करा, हे झालं वनस्पतींचं. तेच आता आपण जर का प्राण्यांचं घेतलं, आता इथं प्राणी म्हणून आपण म्हणूया, समजा इथं पांढरे अस्वल सापडते, पांढरे अस्वल सापडतं, ओके, वेगळा प्राणी. आणि तेच राजस्थानच्या भागाचा विचार केला तर इथं उंट सापडतोय. आता हा जो उंट आहे तो इथं सापडणार नाही, बरोबर आहे. आणि पांढरे अस्वल हे सहसा राजस्थानमध्ये सापडणार नाही. बाभूळ आणि निवडुंग ह्या वनस्पती सहसा काश्मीरमध्ये सापडणार नाहीत आणि देवदार आणि पाईन ह्या वनस्पती सहसा राजस्थानमध्ये सापडणार नाहीत. याचा दुसरा अर्थच असा आहे, याचा दुसरा अर्थच असा आहे की ज्या त्या प्रदेशाच्या वातावरणानुसार, तिथल्या हवामानानुसार वेगवेगळे प्राणी, वेगवेगळ्या वनस्पती या आपल्याला आढळून येतात, बरोबर आहे का. हीच गोष्ट जी आहे यालाच आपण ऍडॉप्टेशन, सिंपल भाषेमध्ये काय म्हणतो, ऍडॉप्टेशन असं म्हणतो. ऍडॉप्टेशन, बघा ऍडॉप्टेशन पुढे आपल्याला बघायचं आहे. व्हॉट इज मीन्स ऍडॉप्टेशन. ऍडॉप्टेशन म्हणजे काय, त्याला मराठीमध्ये आपण अनुकूलन असं म्हणतो. काय म्हणतो, अनुकूलन, ठीक आहे. आता ऍडॉप्टेशन म्हणजे काय, काय अनुकूलन म्हणजे काय. आता बघा आपण बघितलं की बाभूळ पाहिली वनस्पती किंवा निवडुंग सारखी वनस्पती पाहिली जी राजस्थानमध्येच वाढते, बरोबर आहे. म्हणजे ह्या वनस्पती ह्या उष्ण कटिबंधामध्ये म्हणजे उष्ण भागामध्ये, वाळवंटी भागामध्ये तग धरून राहतात, बरोबर आहे की नाही. याचाच अर्थ असा आहे त्यांच्यामध्ये त्या हवामानामध्ये तग धरून राहण्यासाठी काहीतरी बदल झालेला आहे, काहीतरी बदल झालेला आहे. जर ह्याच ठिकाणी ह्या उष्ण कटिबंधीय भागामध्ये म्हणजे वाळवंटी भागामध्ये, या वाळवंटी भागामध्ये जर का आपण दुसरी वनस्पती आणली, फॉर एक्झाम्पल आपण कुठली वनस्पती लावली, देवदार किंवा पाईन सारखी वनस्पती, तर या वनस्पतीमध्ये कुठे लावली आपण ही वनस्पती, राजस्थानमध्ये लावली, तरी राजस्थानमध्ये तग धरू शकणार नाही. कारण का, या वनस्पतींच्या मध्ये असा बदल झालेला नाही की ज्या कुठल्या भागात जगतील, उष्ण हवामानामध्ये जगू शकतील, बरोबर आहे का. याचाच अर्थ दुसरा असा आहे की ज्या भागामध्ये ते जे प्राणी राहतात किंवा वनस्पती राहतात ते स्वतःमध्ये असा बदल घडवून आणतात की जेणेकरून ते जे काही तिथलं वातावरण आहे त्याच्याशी ते जुळवून घेऊ शकतात, बरोबर आहे. आणि याच माध्यमातून त्यांचे जे काही अवयव असतील, त्यांच्या शरीराचे जे काही अवयव असतील किंवा इतर गोष्टी असतील त्याच्यामध्ये ते काय होतात, बदल घडवून आणतात. आणि या बदलालाच काय म्हटलं जातं, अनुकूलन किंवा अडॉप्टेशन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, सगळ्यात फार महत्वाची गोष्ट आहे, तिथल्या भागाच्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी जे काही वनस्पती असतील किंवा प्राणी आहेत जे स्वतःमध्ये बदल घडवून आणतात आणि तिथल्या हवामानाशी जुळवून घेतात, ते जे जुळवून घेणे आहे त्यालाच आपण काय म्हणतो, अडॉप्टेशन म्हणतो किंवा अनुकूलन असं म्हटलं जातं. आता काही आपल्याला एक्झाम्पल्स दिलेले आहेत अडॉप्टेशन इन प्लांट्सचे, की लोटस म्हणजे काय असेल, कमळ असेल, समजा कॅक्टस म्हणजे निवडुंग असेल, बनियान ट्री म्हणजे वड असेल, कुठला ट्री, वड असेल म्हणजे ट्री कोणता असेल, वड असेल. तर हे नेमके आता इथं सांगितलेलं हॅबिटेट म्हणजे कोणत्या ठिकाणी वाढतात. ह्या आता लोटस कमळाचा विचार केला तर तो कुठे वाढतो, पाण्यामध्ये वाढतो. आता याच ठिकाणी जर का आपण कॅक्टस ही वनस्पती इथं लावली
तर कदाचित तिथे ती जगू शकणार नाही. का जगू शकणार नाही? कारण की त्या पूर्णपणे पाण्यामध्ये जगण्यासाठीचे जे काही बदल आहेत ते त्या वनस्पतीमध्ये घडून आलेले नसतील. त्यानंतर मुळांच्या मध्ये सुद्धा फरक असतील. बरोबर आहे. याची तंतुमय, फायबरियस म्हणजे काय? तंतुमय मुळं असतील. आता यांची मुळं कदाचित तंतुमय नसतील, कारण की का? ती वेगळ्या वातावरणामध्ये जगण्यासाठी तयार झालेले आहेत. लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे. पानांची विशेषता पुढं, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लीव्ज. लीव्ज म्हणजे पानं. पानांची यांची विशेषता काय आहे? बघा, कमळाचा विचार केला तर त्याची पानं कशी आहेत? लार्ज आहेत, मोठी आहेत, राऊंड आहेत, बरोबर आहे, गोल आहेत, आणि त्याच्यावर वॅक्सी लेअर आहे, मेणाचा चिकट भाग आहे, मेणचट थर आहे. कारण का? पाणी त्याच्यावरून निसटून जावं म्हणून. बरं, अशीच गोष्ट या कॅक्टसवर म्हणजे निवडुंगावर असेल का हो? नाही आहे, कारण इथं तर पानच नसणार आहे. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लीव्ज म्हणजे काय? पानांचा भागच कशामध्ये रूपांतरित झालेला असणार आहे? खोडामध्ये झालेला आहे. कशामध्ये? निवडुंगामध्ये. याचाच अर्थ असा आहे, सरळ सरळ आपण असं म्हणू शकतो की ज्या भागामध्ये वनस्पती राहणार आहे किंवा प्राणी राहणार आहे त्या त्या भागानुसार स्वतःमध्ये काय घडवून आणतो? बदल घडवून आणतो. आपण काही पुढच्या गोष्टी पाहिल्यानंतर हा जो घटक आहे आपण सहजरित्या स्वतःहून भरू शकतो. किंवा शेवटचा जो आपण जो पाठ बघतोय, खोडांची विशेषता, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्टेम्स काय आहेत? तर आपण लोटसचा म्हणजे कमळाचा जर विचार केला तर त्याचं हे कसं आहे? स्टेम म्हणजे खोड कसं आहे? हॉलो आहे, म्हणजे पोकळ आहे आतल्या बाजूनं. फ्लेक्झिबल आहे, एक इकडे तिकडे वळतं. फ्लेक्झिबल का राहणार आहे? कारण की फ्लेक्झिबल एवढ्यासाठी, कारण की ज्यावेळी पाण्याचा एखादा समजा हे आला तर फ्लेक्झिबल राहावं, ते मोडू नये एवढ्यासाठी. आणि हॉलो एवढ्यासाठी कारण की ते हलकं राहावं. सेम असंच बनियन ट्री असेल का? तर नाही. बरोबर आहे ना? जर तो फ्लेक्झिबल राहिला किंवा जो पूर्ण हॅलो राहिला तर मोठा वारा आल्यानंतर तो मोडून पडेल. बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्या कमळामध्ये त्या वातावरणामध्ये त्या पाण्याच्या भागामध्ये राहण्यासाठी स्वतःमध्ये केलेले गेलेले ते काय आहेत? बदल आहेत. ह्या गोष्टी लक्षात राहू द्या. ठीक आहे. पुढे बघा, आता ॲक्वॅटिक प्लांट्स, आपण काही ॲक्वॅटिक प्लांट्स आता पाहिलेले आहेत, म्हणजे जलीय वनस्पती. कोणत्या वनस्पती? जलीय वनस्पती. आपण जो पहिला पॉइंट पाहणार आहे, जलीय वनस्पतीमधील अनुकूलन. कोणत्या? जलीय वनस्पतीमधील अनुकूलन, ॲडॉप्टेशन इन ॲक्वॅटिक प्लांट्स. जलीय वनस्पतीमधील अनुकूलन. जलीय वनस्पती स्वतःमध्ये काय बदल घडवून आणतात जेणेकरून त्या भागामध्ये जिवंत राहू शकतात? असे कोणते बदल ते स्वतःमध्ये करून आणतात? ही फार महत्वाची गोष्ट आहे. आपण आता इथं काही जलीय वनस्पतींची काय बघताय? उदाहरणं पाहू शकताय. बघा बघा, याच्यापैकी ही समजा ही जलीय वनस्पती आहे. बघा, ही समजा ही जमीन आहे, ही अशी जमीन आहे. ठीक आहे. ह्या काही जलीय वनस्पती आहे. इथं सुद्धा काही जलीय वनस्पती आहे, इथं जलीय वनस्पती आहे, इथं सुद्धा काही जलीय वनस्पती आहे. तर काही जलीय वनस्पतींची मुळं पहा घट्ट खाली रुजलेली आहेत. काहींची मुळं अशी बघा उंच, इथं बघा काय आहे? तरंगत आहेत. काहींची तर खाली आलेलीच अजिबात नाहीत. काही तर वनस्पती डायरेक्टली जमिनीला खाली पाण्यामध्ये आतमध्ये आलेली आहे. याचा अर्थ त्यांना तिथं त्या भागामध्ये जगायचं आहे आणि जगण्यासाठी स्वतःमध्ये त्यांनी काय केलेले आहेत? बघा, बदल केलेले आहेत. बरोबर आहे का? काही वनस्पती विचार करा, मुळासहित डायरेक्टली पाण्यावर तरंगत आहेत का? इथं बघा, ही वनस्पती जर बघितली आपण तर ते पाण्यावर काय होत आहे? सरळ सरळ तरंगत आहे. विचार करा. बघा, बघू शकता इथं बघा, ही वनस्पती आहे का? ठीक आहे. बघा, इथं ही वनस्पती आपण ती पाहिलेली आहे. ठीक आहे. पुढे बघा, काही आता ह्याच्यातल्या जास्तीत जास्त वनस्पतींचे आपण पाहिलेल्या आहे, ज्या काही जलीय वनस्पती असतील त्यांचे जे काही देठ असतील किंवा ज्यांची मुळं असतील ही कशी असतील? जराशी पोकळ असतील किंवा लवचिक असतील. हा, त्यानंतर यांच्या जास्तीत जास्त जे काही अवयव असतील त्यांच्यावर काय असेल? मेनचट थर असेल. आता मेनचट थर का असेल ही फार महत्वाची गोष्ट आहे. मेनचट थर का असण्याचं कारण मुख्य काय? तर मेनचट थर एवढ्यासाठी कारण ती त्यांच्यावर काय येणार आहे? पाणी येणार आहे. ते पाणी निसटून जावं एवढ्यासाठी काय असणार आहे त्यांच्यावर? मेनचट थर हा आपल्याला दिसू शकतो. बरोबर आहे. आणि त्यानंतर त्यांची पानं सुद्धा काही जणांची बघा अरुंद असतील. बरोबर आहे. काही म्हणजे जी आत असतील, हे बघा आत आहे त्याचं पान कसं आहे? बघा, अरुंद आहे. बरोबर आहे का? पानं अरुंद असतील. काही जणांची म्हणजे फ्लेक्झिबल असतील, म्हणजे पातळ असतील. ओके. हे कशासाठी? कारण की पाण्याचा जो वेगवान प्रवाह आहे तो तटवू शकण्यासाठी. ठीक आहे. यांना जगायचं आहे, या पाण्याच्या याच्यामध्ये जगायचं आहे आणि जगण्यासाठी या जलीय वनस्पतींनी स्वतःमध्ये काहीतरी बदल करून घेतलात. हे बघा, ही जी कमळ आहे, लोटस कमळ आहे, कमळानं काहीतरी स्वतःमध्ये बदल करून घेतलाय. बघा, त्यानं काय केलेलं आहे? स्वतःमध्ये त्याची पानं आहेत ती रुंद आहेत, मोठी मोठी झालेली आहेत. बरोबर आहे का?
आणि आणि हे जो त्याचा हा जो देठ दिसतोय हा कसा आहे, फ्लेक्झिबल आहे, इकडे तिकडे वाकवू शकतोय, त्यामुळे पाण्याचा जरी झोत आला तरी ते मोडणार नाही, असं मोडू शकणार नाही. किंवा इथं जर आपण पाहिलं, ठीक आहे, कमळाचा देठ या आतल्या बाजूने कसा आहे, हॉलो आहे, म्हणजे कसा आहे, पोकळ आहे. आणि पोकळ असल्यामुळं हा अतिशय हलका असेल, आणि अतिशय हलका असल्यामुळे तो कशावर तरंगू शकेल, पाण्यावर तरंगू शकेल. हे त्यांच्यामध्ये झालेलं काय आहे, ऍडॉप्टेशन आहे, बदल आहे, लक्षात ठेवा. बघा, आज ही फक्त एक ट्रायल आहे, सुरुवात आहे, आणि त्यामुळं आज आपण इथेच थांबणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद. आपण सर्वांनी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.